सत्वरा भावभक्ती पाजळी नामोच्चारी सैवरा तन मन वाणी ती तव चरणी पामरा नितदर्शन देसी तू विघ्नहारी सत्वरा जय देवी श्री मोठी बाई ओवाळू आरती चरणी नवलाई जय देवी जय देवी शीतप्रभालोपते शशितारा परमेष्टि तुझ समनच पाही तुझे अवतारी सृष्टी मोठी बाई शोभसी सप्त भगिनी तू ज्येष्ठी तुकारामा उद्धरी निज ठेवून दृष्टी जय देवी श्री मोठी बाई ओवाळू आरती चरणी नवलाई ओवाळू आरती चरणी नवलाई ओवाळू आरती चरणी नवलाई जय देवी जय देवी क्षेत्र मोठेबाई हे देवस्थान पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यामध्ये जिरेगाव येथे आहे. या भागातील एक जागृत देवस्थान म्हणून या क्षेत्राची ख्याती आहे. देवी मोठेबाई ही नवसाला पावणारी आणि दुःख दूर करणारी देवी आहे. त्याचप्रमाणे शारीरिक व्याधीतून मुक्ती देणारी माता आहे. अनेक प्रकारच्या व्याधींनी पीडित असणारे रोगी इतर ठिकाणी उपचार करून आपला वेळ आणि पैसा दोन्ही वाया घालवतात. परंतु त्यातून जे रोगी बरी न होता मृत्यूच्या दिशेने जाऊ लागतात तेव्हा ते शेवटचा उपाय म्हणून मोठीबाईच्या चरणी येतात आणि चमत्कार झाल्याप्रमाणे रोगातून मुक्त होतात. तेव्हा आपणही एकदा अवश्य भेट द्या आणि आपल्या इडापिडा हरणाऱ्या देवी मोठीबाईच्या दर्शनाचा लाभ घ्या. देवी मोठीबाईच्या दर्शनाला म्हणजे जिरेगावला येण्यासाठी 4 मार्ग आहेत. पुणे सोलापूर महामार्गावरील कुरकुमपासून बारामती मार्गावर 5 किलोमीटर अंतरावर जिरेगाव आहे. तसेच दौंडपासून 15 किलोमीटर तर बारामतीपासून 35 किलोमीटर अंतरावरती हे देवस्थान आहे. आणि जर रेल्वेने येणार असाल तर दौंड जंक्शनला उतरून देखील येऊ शकता. तर मग याल ना. मोठीबाईच्या दर्शनाला. नमस्कार.